सर्वात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा लुक हा आहे जो मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, खूप आवडेल तुम्हाला. स्टार्टिंग विथ द हेअरस्टाईल खूप जास्त सिम्पल आहे पण खूप छान आहे. सो फ्रंटला मी असे मिडल पार्टिशन करून काही केस सोडली आहेत दोन्ही बाजूने आणि पाठच्या बाजूला मी उरलेल्या केसांचा बो बांधून घेतला आहे, ज्याची नंतर वेणी घालून ती हेअरस्टाईल होईल. सो आता जे फ्रंटला हेअर्स आपण सोडलेत त्या हेअर्सना घेऊन टाईटली आणि नीटली प्रॉपरली हे करून पाठच्या बाजूला घेऊन एक छोटासा ट्विस्ट करून आणि त्याला बॉबी पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे. तुम्हाला दोन्ही बाजूने सेम करून घ्यायचं या पद्धतीने आणि मेक शुअर की पुढे जी केस असतील ती प्रॉपरली बसलेली असावीत, म्हणजे अशी वर निघालेले नसावेत ती छोटे छोटे हेअर्स. सो दोन्ही बाजूने अशा पद्धतीने टाईटली तुम्हाला त्यांना सिक्युअर करून घ्यायचं आहे. पिन्स प्रॉपरली लावून घ्या म्हणजे ते निघाले नाही पाहिजेत, कारण जेव्हा आपण वरती हे करायला घेऊ म्हणजे पाठच्या बाजूने जो बन करायला घेऊ त्यावेळेला ते थोडे लूज होऊ शकतात. सो त्यांना टाईट करून घ्या प्रॉपरली. नाव जी केस बाकीची सोडली होती आपण त्याच्यामध्ये ही सर्व केसं घेऊन नीट त्यांना हे करून त्यांची एक छान वेणी घालून घ्यायची आहे प्रॉपरली. आणि ती वेणी घालून झाल्यानंतर एका छोट्याशा रबरने तुम्हाला खाली तिला सिक्युअर करून घ्यायचं आहे. थोडीशीच केसं खाली सोडा आणि मग त्याला अशी मेसी करून घ्या तुमच्या वेणीला. आणि मग मी दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला ते वरच्या साईडला घेऊन तिथे तुम्हाला पिन्सने त्यांना सिक्युअर करून घ्यायचं आहे ना. याच्यामध्ये हे थोडं ट्रिकी आहे. सो भरपूर साऱ्या पिन्स घ्या आणि भरपूर छान सिक्युअर करा, नाहीतर ते निघू शकतं. आणि या पद्धतीने आपली हेअरस्टाईल झालेली आहे. ही खूप सिम्पल हेअरस्टाईल आहे बट ट्रस्ट मी ती खूप छान वाटते ट्रेडिशनल लुक्सवरती. सो या यू शुड ट्राय इट. नाव कमिंग टू द मेकअपसाठी मॉइश्चरायझरमध्ये मी यूज करते पतंजली ॲलोवेरा जेल. हा माझा गो टू मॉइश्चरायझर आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचा वाला मॉइश्चरायझर लावू शकता. देन उन्हाळा आहे सो वी कांट स्किप सनस्क्रीन. सो मी अरोमा मॅजिकची सनस्क्रीन यूज करते इथे. देर आर मेनी सनस्क्रीन्स, तुम्ही तुमच्या प्रेफरन्सनुसार यूज करू शकता. आय लाईक दिस वन सो आय एम यूजिंग दिस वन. नाव फॉर द प्रायमर आय एम यूजिंग NY बेसचं प्रायमर. हे प्रायमर खूप छान आहे. जर तुम्हाला एक बजेट फ्रेंडली ऑप्शन हवा असेल तर गो फॉर इट. देन मी यूज करते NY बेचं लिक्विड फाउंडेशन. हा आत्ताच लॉन्च झालेला फाउंडेशन आहे. मी माझी शेड देईनच खाली जेव्हा मी डिस्क्रिप्शनमध्ये हे देईन तेव्हा. पण ट्रस्ट मी खूप खूप छान फाउंडेशन आहे. मला खूप जास्त आवडलं आहे ते. एवढे जास्त कव्हरेज नाही आहे पण खूप छान आहे. सो एका नॉर्मल छान लुकसाठी यू कॅन गो फॉर इट. मी कन्सिलर नाही यूज करत आहे. सो मी डायरेक्टली फाउंडेशन अप्लाय केलं आहे. तुमच्या डार्क सर्कल्स असतील तर तुम्ही कन्सिलर लावू शकता. देन मी यूज करते NY बेचं 3-in-1 कॉम्पॅक्ट. असं वाटते मी NY बेने मला स्पॉन्सर्ड केलं आहे, इवन दो त्यांनी मला स्पॉन्सर नाही केलं आहे बट इट्स ओके. सो मी यूज करते NY बेचं कॉम्पॅक्ट. देन फॉर द आय शॅडो आय एम यूजिंग दिस बी परफेक्ट आय शॅडो पॅलेट. अँड ह्याच्यामध्ये मी हा ग्रीनवाला शेड घेते. इट्स काइंड ऑफ अ बॉटल ग्रीन टाईप्स शेड, पण खूप छान शेड आहे हा. सो तुम्हाला आवडला त्यामुळे मी तो यूज करते. आणि आय एम नॉट दॅट परफेक्ट इन आय शॅडोज बट हा पिंकवाला पण मला आवडला होता. सो आय एम यूजिंग दॅट वन ऑल्सो. सो या आय वॉज सेईंग की मी तेवढी परफेक्ट नाही आहे आय शॅडोजमध्ये, बट या आय लाईक टू अप्लाय आय शॅडो. अँड not like but I love to apply eyeshadow. Now शिमर शेड तर असलंच पाहिजे. सो मी ही वाली जी शिमरीवाला जो आहे तो अप्लाय करते. तो एक खूप छान हे देतो जेव्हा आपण फेस्टिवलला लुक करतो. सो यू शुड ट्राय दॅट टू. नाव मी खूप एक्स्ट्रा ब्लश लावला होता. ॲक्च्युली मी जो माझा लिप बाम होता त्याला ॲज अ ब्लश लावला होता. थोडा एक्स्ट्रा झाला होता सो मी त्याला सेट करून घेतला आहे, त्यामुळे तो छान दिसतो आहे आता. नाव फॉर मस्कारा आय एम यूजिंग दिस वॉक फ्री मस्कारा. देर आर मेनी ऑप्शन्स
ऑप्शन्स इन मस्कारा. यू कॅन गो फॉर दॅट. हा माझ्याकडे होता, सो आय एम युझिंग दिस. इट्स अ फाईन. देन आय एम युझिंग स्टेक वर्की मिनीजच्या लिपस्टिक. देन वन लिक्विड लिपस्टिक. आता त्या लिक्विड लिपस्टिकची लिंक माझ्याकडे नाही आहे, ती मी नॉर्मल शॉपमधून घेतली होती. बट ह्या स्टेक वर्कीच्या मिनीजची माझ्याकडे लिंक आहे, ती मी देईन. त्या सो नाईस, मला खूप जास्त आवडल्या आहेत त्या. बजेट फ्रेंडली ऑप्शन आहे पण खूप छान आहेत त्या. आणि लिपस्टिकमध्ये मी हमेशा मार खाते. मी काहीतरी प्रॉब्लेम करून ठेवते. दॅट्स वाय मला साक्षी हमेशा ओरडतात की तुम्ही प्रॉपरली लिपस्टिक लावत नाही. सो या भरपूर साऱ्या स्ट्रगलनंतर मी एक ठीकठाक लिपस्टिक लावली आहे, आय गेस. या इट्स फाईन. बट या लिपस्टिकचा शेड खूप छान हे झाला आहे. देन मला आयब्रो पेन्सिल लावायला नाही आवडत, मला ती खूप डार्क झाल्यासारखी वाटते. सो मी जस्ट ब्रश करते त्यांना, नथिंग एल्स. आणि काजल, बिकॉज वाय नॉट. सो मी यूज करते लॅक्मे आयकॉनिकचं काजल, ब्लॅक कलरचं. स्ट्रगल बघा माझा आहे ते काजळ लावताना, कारण मला डोळ्यांच्या तिथे खूप हे होतं जेव्हा पण मी तिथे काहीतरी अप्लाय करते. देन स्पेअर मी फॉर दिस, बट मला थोडं आयशॅडोमध्ये हे वाटत होतं. सो मी एक्स्ट्रा आयशॅडो माझ्या लोअर लॅशच्या खाली अप्लाय केला, ज्याच्यामुळे एक अलग छान लुक आला. सो तो पण तुम्ही ट्राय करू शकता. छान वाटतो तो जेव्हा तुम्ही तिथे ते अप्लाय करता तेव्हा. देन मी ज्वेलरी हे करून घेतलेली आहे. थोडीशी एक्स्ट्रा वाटते का, आय गेस नाही. इट्स काइंड ऑफ परफेक्ट. बट नथ आणि चंद्रकोरशिवाय कसा मराठी लुक कंप्लीट होणार. सो इथे मी हे केली आहे नथ, जी माझ्याकडे होती. खूप सुंदर आहे ती. आणि चंद्रकोर ऑफकोर्स तिथं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे या लुकसाठी, हा लुक कंप्लीट करण्यासाठी. आणि मला खूप आवडते चंद्रकोर लावायला. सो या ट्रेडिशनल लुकमध्ये छान वाटते. ती पण आज स्ट्रगल करून घेते माझ्याकडून. बट या आय गेस इट्स फायनली परफेक्ट. ओके इट इज. नाव एक जुगाड करते मी इथे, कारण तिथे जो टेम्पल लावतात, आय डोंट हॅव दॅट. सो मी इयरिंगने त्याला हे केलं आहे. अँड दिस इज द फायनल लुक. सो टेल मी इन द कॉमेंट सेक्शन की तुम्हाला हा लुक कसा वाटला. So that was it for this video. If you like this video, then please like, share and subscribe to my channel. Thank you.